पोलिसांना म्हणून आम्ही सामान काढून सकल घेतले आणि मागील पोलिसांनी एक लाईन दिली. पोलिसांनी तिथे मिस्टेक ना त्यांनी दल्ले बरे धरले पोलिसांनी दल्ले बरे धरले पोलिसांना. पोलिसाचे काही ये ना माशी इथले किती पोलीस माशी कमी पडले इथले वाटले. पोलिसांनी मदत केली. पोलिसांनी मदत केली. पोलिसांनी खूप मदत केली. करोडोनी लोक आणि 25-30 पोलीस असलेले काही पोलीस मागे पिले नाही. त्यांचं जीव वाचवपा त्यांनी बापडे आम्ही बी वापरतो त्यांनी जीव वाचवला. पहिली हे झाला शॉर्ट झाला म्हणून असे पोलिसाचे तरी कशा ऐकला ते पोलिसापासून ऐकून आले आणि या वर्षा लोकच चढ झालं ना. आम्ही इथले वर्ष येतात आता 25 वर्ष येतात आम्ही केन्ना असले पळू ना केन्ना ना मागे भुरगे झाले ना त्यांनाच्या नाव येता मला असले भानगड केन्ना शिरगाव येऊन बरे विकून बरे वैताले. या वर्ष आमचे व्यापार बी काबर जाऊन असा तसा पोलिसांनी चांगले पाटल्यान घेऊन आमका घेऊचे पडले ना. पोलिसांच्या ऐकपाचा इथले लोकांचे पळोवपा जायनी आमच्या एकट्या लागून फायदो करपाचो न्ही.